MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। दोडामार्ग तालुक्यामध्ये प्रथमच आढळलेल्या दुर्मिळ जातीचा उडता सोनसर्प रेस्क्यू करण्यात आलाय। दोडामार्ग तालुक्यातील जैवविविधतेचा हॉटस्पॉट बनलेल्या तिलारी खोऱ्यातील बांबर्डे गावात हा साप आढळून आलाय। एका घराच्या आवारातून हा साप असल्याचा कॉल आल्यानंतर सर्प इंडिया टीमचे रेस्क्यूअर प्रकाश नाईक, त्याचबरोबर रोहन कदम आणि राहुल ठाकूर त्या ठिकाणी उपस्थित झाले। त्यांनी सुरक्षितरित्या हा साप पकडला, वन विभागाला सूचित केलं। त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलंय, अशी माहिती सर्प इंडिया संस्थेचे संचालक चित्रानंद पेडणेकर यांनी दिली आहे। दोडामार्ग तालुक्यामध्ये प्रथमच हा साप आढळून आला आहे। दोडामार्ग तालुक्यामध्ये प्रथमच आढळलेल्या दुर्मिळ जातीचा उडता सोनसर्प रेस्क्यू करण्यात आलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।